कॅल्शियम आणि फायबरने भरपूर असलेला, बनवायला अतिशय सोपा आणि खायला खूप जास्त टेस्टी लागणारा नाचणीचा डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत। त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला 1 कप एवढी नाचणी, 1/3 कप एवढी उडीद डाळ एकत्र करायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची। 2 ते 3 वेळेला आपल्याला याला धुवून घ्यायचे। आता हे स्वच्छ धुवून घेतलंय, यामध्ये भरपूर पाणी घालायचे आपल्याला। अर्धा टीस्पून मेथीदाणे घालायचे आणि ह्याला कमीत कमी आपल्याला 6 ते 7 तास भिजवून घ्यायचे। आता हे 7-8 तास मी भिजवून घेतलेले। आता हे मी मिक्सर मधून बारीक करून घेणार आहे, याचं बॅटर तयार करून घेणार आहे। हे मिक्सर मधून फिरवून घेतलंय, एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा अशा बाउल मध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने राहिलेले आपण मिक्सर मधून काढून घेऊया। आता हे मिक्सर मधून काढून झाल्यानंतर याला आपल्याला हाताने थोडंसं असं एकाच डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचे, त्यामुळे यामध्ये एरेशन होतं आणि बॅटर फुगायला मदत होते। आता यावर झाकण ठेवायचे आणि हे कमीत कमी 8 ते 10 तास आपल्याला फर्मेंट व्हायला ठेवायचे। आता आपले हे डोस्याचं बॅटर रात्रभर मी फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं। छान फुगलेलं आहे पीठ आणि पिठाला जाळी सुद्धा खूप छान पडलेली आहे। आता याच्यामध्ये आपण मीठ घालूयात आणि याला मिक्स करून घेऊयात। डोश्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे। आता डोश्याचा तवा गरम झालाय, त्यावरती आपण हे बॅटर घालूया आणि डोसा पसरवून घेऊया। वरतून थोडंसं तेल सोडूया, तेल किंवा तूपही यावरती सोडू शकता तुम्ही आणि याला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे। डोसा चांगला भाजला गेलेला आहे, बघू शकता अशा कडा सुटायला लागलेल्या आहेत, काढून घेऊया। छान खरपूस झालाय, खाण्यासाठी आपला एकदम कुरकुरीत डोसा तयार आहे। टेक्स्चर बघू शकता एकदम मस्त आलेलं आहे आणि खूप जास्त कुरकुरीत असा आपला हा नाचणीचा डोसा तयार झालेला आहे। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।